10 10:30ला आपण झोपायला जावं. कारण झोपण्यासाठी जो मेलाटोनिन म्हणून हार्मोन्स आहे, तो बाय डिफॉल्ट तेव्हा तयार होतो. पण ती जर सायकल मी बिघडवली, तर शरीर चक्र पुन्हा गडबडतं आणि मग माझा मेलाटोनिन प्रॉपर वेळेला तयार होत नाही. कारण 10 10:30ला जी तुम्हाला नैसर्गिक झोप येते, जी आपल्याला बघा त्यावेळी एक जांभई येते, असं होतं. बरोबर. पण आपण ती जांभई मोडतो हं. आणि मग झोप उडते आणि मग तेव्हा मोबाईल बघणं, टीव्ही बघणं, चर्चा करत राहणं, फोनवर बोलत राहणं, यानी गडबड होते. तर तसं न करता जी माझा नैसर्गिक झोपेचा कॉल आहे, तो घ्यावा आणि त्यावेळी झोपावं.